मंदिरामध्ये पोचलो आहोत आम्ही आणि लाईन आहे मोठी. सो एंट्री करण्याच्या आधी एकदम मोठ्याने म्हणतो गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर नमस्कार मंडळींवर, रात्रीच्या 11 वाजता मी बॅग भरली आणि सकाळी आला माझा मित्र प्रभात आला आणि आम्ही लगेच गेलो जयच्या घरी. जयला उठवलं आणि त्याला घेऊन गेलो रेल्वे स्टेशनला. घाई गडबडीत जय तोंड धुवायच्या शिवाय आम्हाला सोडायला आला होता. जाता जाता तळवड्यातील महादेवाला नमस्कार करून आम्ही सावंतवाडी रेल्वे स्टेशनच्या मार्गाने निघालो आणि रेल्वे स्टेशन इथे पोहोचलो. प्रभात माझा मित्र चढला तो घुसला रिझर्वेशनच्या डब्यामध्ये आणि मला बोलला बस रे तू, मी असंय. पण त्याला माहीत नव्हती आमची पुढे कुत्र्यासारखी धावपळ होणार. आणि शेवटी तसंच झालं. त्या सिटीवरचे पॅसेंजर आले आणि आम्हाला उठवलं. आम्ही दुसऱ्या सिटीवर गेलो, तिथून उठवलं आणि आम्ही दरवाजाकडे आलो. झाडं पाणी बघत पुढे गेलो. राजापूरला तर अर्धा तास ट्रेन थांबून राहिली. आम्ही ट्रेनमधून बाहेर पडलो, फिरायला सुरुवात केली आणि अचानक ट्रेन सुटली असता एसीच्या डब्यामध्ये बसलो. या ट्रेनचं लॉक मला समजत नव्हतं. हा एक नवीन पोरगा आला आणि त्याने मला लॉक दाखवला आणि दरवाजाला मी लॉक केलं. प्रभात इकडे तिकडे फिरून आपला टाइमपास करत होता. आता फक्त भीती वाटत होती ती टीसीवाला डब्यापर्यंत आला पण परतून गेला. मी म्हटलं तोंड धुया, पण तोंड धुवायला नळाला पाणीच नाही. मला समजलं इकडे पण बिलं भरायला खुचखुच करतात. मरू दे राहू दे म्हणत मी थंड हवा घेत दरवाजाकडे थांबलो. बघता रत्नागिरी रेल्वे स्टेशन आलं आणि आमच्या जीवाला भूक पण एकदम भारी लागली होती. आम्ही थोडंफार काय कुरकुरे खायला घेतले आणि तिथून निघालो. एक्सिलेटरवर व्हिडिओ शूट करायला खूप मला मस्त वाटत होतं. एकदम दुपारची वेळ असल्यामुळे बसचा ड्रायव्हर आणि कंडक्टर जाम कंटाळलेले होते. तेवढ्यात दिसले आमचे राजे. सो गायज बघता आम्ही पोचलो राम नाक्यावर आणि उतरताच आम्हाला दिसलं राम मंदिर. आम्ही चालत खालच्या स्टँडवर जात होतो. तेवढ्यात दिसलं प्रायव्हेट ऑफिसमध्ये 7 रुपये भरून आम्ही आमचं काम करून गेलो. आम्ही रत्नागिरीच्या खालच्या स्टँडवर गेलो तेव्हा खूप सारे बस होते, पण गणपतीपुळ्याची बस एक पण नव्हती. गणपतीपुळ्याची बस होती 4:30 वाजता. 4:30 वाजेपर्यंत आम्ही वाट बघितली आणि 2.5 तास आम्ही तिथे कंटाळून एकदा बसमध्ये चढलो आणि प्रभात तर एकदम झोपतच होता. प्रभातला फुल कंटाळा आला होता, तर घाम आला होता आणि त्याला जमत नव्हतं. बसमध्ये कुणाची तरी ओळख झाली होती. त्यांना वेगवेगळे प्रश्न विचारून त्यांना पण मी कंटाळा देत होतो. चल बाबा गणपतीपुळेला तुम्ही आला काय प्रॉब्लेम नाही आमच्या गावात. हो ना. सो गायज गणपतीपुळ्याला पोचलो आहोत आम्ही, पाहू शकता. बसमधून उतरावर लगेच आले रूम आले, पण आम्हाला रूमच्या आधी काहीतरी खाण्यापिण्याची गरज होती. प्रभात फुल कंटाळलेला होता बसमधून प्रवास करून. रूम घेऊ ना आता. रूम भेटला. सो गाइस रूम जो रेंटने आम्हाला देतो तो भेटला होता. तो बोलत होता की रूम पहिले 2200 बोलला आणि 2200 म्हणजे नॉन एसी 2200 रुपये आणि एसीचा रूम 3000 रुपये. तर आम्हाला एवढा नको होता कारण आम्हाला सकाळी जायचं आहे, लगेच निघायचं आहे. सो आम्ही सांगितलं आम्हाला 500 पर्यंत द्या. तर ते बोलले 800 पर्यंत करतो. म्हटल्यावर आम्ही समजलो हे कसे रेट लावतात इथे. तर अशा प्रकारचे रेट असतात. जर तुम्ही जर या ठिकाणी आलात तर कधी फसू नका. बिंदासपणे 500 रुपयाला मागा रूम. यापेक्षा पण कमी रुपयामध्ये भेटतो आपल्याला रूम. सो हे जे मी बोललो होतो लक्षात ठेवा. बघूया पुढे काय होतं. गणपती मंदिर रोडला आम्हाला भेटला अमृतुल्य चायवाला. चाय पिऊन आमचा मूड आम्ही फ्रेश केला. आम्हाला गरज होती ती आता अंघोळ करण्याची. आम्ही रूम वाल्याला कॉन्टॅक्ट करून आम्ही रूम पाशी निघालो. इकडची माणसं तर एकमेकांशी बोलायला खूप चांगली होती. आम्ही निघालो त्या बंगल्याकडे आणि बंगल्याकडे गेल्यानंतर मला वाटलं हे खरंच घर आहे, पण हे फक्त रूमच होते. गायच आम्ही इथे रूम बघितलेला आहे. हा जो मुलगा आहे तो आम्हाला रूम दाखवणार आहे का. अरे तो तिकडे एक माणूस होता बघ, तो आम्हाला सांगत होता व्हिडिओ काढू नको म्हणून, म्हणजे तिथे बसकडे. आता बघूया कशा प्रकारचा रूम आहे, काय सोय आहे ते तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो मी. तर मंडळी फायनली आम्ही 7 वाजता रूमवर पोहोचलो आहोत. तुम्ही पाहू शकता. सो गाईज तुम्ही पाहू शकता हा तो रूम आहे. एकदम मला तर आवडलेला आहे रूम. एकदम मस्त रूम आहे. सकाळी उद्या आम्ही दुपार नॉन एसी आहे. एसी रूम किती रुपये बाबा मोठा आहे तरी नाही म्हटलं 2,500 ना. 2,500 गाईज अशा प्रकारचा रूम आहे. सो गाईज प्रभात आणि मी फ्रेश वगैरे झालो आहोत आणि आता आम्ही रूमच्या बाहेर पडलो. खूप सारा उशीर झाला होता. 7 वाजता आरती होती मंदिरात, पण जायला भेटलं नाही कारण आम्ही आंघोळ करण्यासाठी रूमवरती थांबलो आणि खूप उशीर पण झाला होता. त्यानंतर मंदिरात जेवण पण असतं, पण आम्ही जाणार नाही कारण सकाळीच जाणार. उद्या मंगळवार पण आहे, गणपतीचा वार आहे, त्यामुळे उद्या आम्ही सकाळी 7 वाजता जाणार. आज 7:30 पर्यंत. तिथे आम्ही चौकशी केली होती. 10च्या आधी 10च्या आधी गर्दी कमी असते. सो मंदिरात आम्ही 10च्या आधी जाणार. आता आम्ही जरा इकडे जेवणार आणि जेवल्यानंतर थोडीफार शॉपिंग करणार आणि नंतर डायरेक्ट आपण सकाळी भेटू. तर मंडळी थोडंफार पुढे गेल्यानंतर आम्हाला एक हॉटेल दिसतं. त्या हॉटेलमध्ये आम्ही जेवायला गेलो. या ठिकाणी म्हणजे सगळीकडे सगळ्यांच्या हॉटेलात दुकानात महाराज दिसायचे. आम्ही व्हेज थाली मागवून पोटभर जेवून घेतलं.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. मी आणि प्रभात उठलो आहोत 6:30 वाजता आणि आता आम्ही तयारी करतोय. गरम पाण्याची सोय आहे आतमध्ये, पण त्यांची ती बॅटरी डाऊन झाली होती, त्यामुळे त्यांना सांगितलं गरम पाणी घेऊन ये म्हणून. तर गरम पाणी घेऊन आला तो मुलगा आमच्यासाठी, एक बाल्टी, आणि दुसरी बाल्टी प्रवासासाठी आणायला गेला. आता तो लवकर घेऊन येणार गरम पाणी. अंघोळ करू गरम पाण्याने. तो जातो आता गरम पाण्याकडे. तोपर्यंत कॉलगेट करतो. कॉलगेट आणली, काल आम्ही अंघोळ केली पण साबण वगैरे काही नव्हतं आमच्याकडे, पण आज साबण लावून अंघोळ करणार. 10 वाजता गर्दी सुरू होते, त्याआधी आम्ही पोहोचणार त्या ठिकाणी. तर मंडळी, या ठिकाणी तुम्हाला एक छानसा बाथरूम पाहायला मिळतो. त्यामध्ये मी गरम पाणी मागवले होते, हे गरम पाणी आहे. त्यानंतर मी तुम्हाला काल रात्री चांगल्या प्रकारे रूम दाखवलं नव्हतं. तुम्ही बघू शकता, हे कपाट आहे लाकडाचं आणि त्यामध्ये टीव्ही आहे, पण ती बंद होती. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी कपडे लावण्यासाठी अँगल आणि झोपण्यासाठी 2 बेड दिले होते. समोरच एक बेसिंग आणि आरसा बघायला मिळतो आणि साईडला 2 प्लगवाला बोर्ड पाहायला मिळतो आणि एक छोटंसं टेबल. परत गरम पाणी हाडूक गेलो तर अजून काही येऊन नव्हतं, त्या बघूच्या टीम खालती गेले आणि गरम पाणी हाडूक लायलंय. तर दोघांची सगळी तयारी आता झालेली होती, बॅगी भरली आणि आम्ही सुटलो मंदिरात जाऊ आणि मंदिरातून जातो आम्ही घराकडे डायरेक्ट. मंडळींनो, आमची तयारी झालेली आहे आणि आता आम्ही चाललो काउंटरकडे. सगळे रूम वगैरे सगळी सोय ओके होती, फक्त एक जरा प्रॉब्लेम वाटायला लागला, तो म्हणजे गरम पाण्याचा. आणि गरम पाण्यासाठी आमका परत रिक्वेस्ट करूची लागली. तर मंडळी, आम्ही मंदिरात जायला निघालोच होतो, पण जाता जाता भेटूया जयला आणि दुसरा आहे तो नयन. यांना मी खास करून भेटलो कारण हे दोन्ही पोरगे स्वभावाने खूप चांगले होते आणि जे जे पाहिजे आम्हाला ते त्यांच्याने आणून दिलं. त्याचबरोबर त्यांचा मालक पण खूप चांगला होता, स्वतः काम करत होता. सो त्यांना सगळ्यांना मी थँक्यू बोलतो. परत गणपती बोलायला येणार त्यावेळी तुम्हाला कॉल करून मी तुमच्याकडे राहायला येणार असं सांगून मी त्या ठिकाणी निघालो. तर मित्रांनो, इथे एक सोलापूरच्या माणसाबरोबर ओळख झाली होती आणि ते मला बोलले कुठून आलास का, तर मी सांगितलं सावंतवाडी म्हणून. त्यांची ही गाडी 2-3 गाड्या आहेत त्यांच्या. ते 15 जण आले आहेत एकत्र. ते मला बोलले होते की आपण एकत्र जाऊया म्हणून, पण त्यांना जरा टाइम लागणार कारण त्यांची सगळी पूर्ण तयारी होईपर्यंत खूप वेळ लागेल आणि आपल्याकडे एवढा वेळ नाही आहे. सो मी आणि आता प्रभात चाललोय. 10 मिनिटाची वाट आहे या साईडने. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता की किती गर्दी आणि किती गर्दी नाही येते, कारण आम्ही सकाळीच निघालो. आता वाजले नाही म्हटल्या 8:30 आणि आम्ही या गणपतीच्या गेटपर्यंत पोहोचलो आणि गेटपासून आता एंट्री करतोय आतमध्ये. तुम्ही पाहू शकता गर्दी किती आहे, म्हणजे तुम्ही 8:30-9 वाजता जर तुम्ही आला तर या प्रकारची तुम्हाला गर्दी पाहायला मिळेल. सो हा जो टायमिंग आहे तो खूप चांगला आहे. हे जे भरलेलं असतं, हे पूर्ण रॅक आहेत ना, ते पूर्ण भरलेले असतात लाईनने, पण आता या ठिकाणी तुम्हाला कोणीच दिसत नाही. आम्ही डायरेक्ट आतमध्ये एंट्री करतो. हे बघा मित्रांनो, खूप गर्दी असते तेव्हा हे सगळे लाईन भरतात, त्यानंतर हे सगळे लाईन भरतात. आता सध्या तर एकच लाईन होती. तर मित्रांनो, मंदिरामध्ये पोहोचलो आहोत आम्ही आणि लाईन आहे मोठ्यापैकी. तो एंट्री करण्याच्या आधी एकदम मोठ्याने म्हणतो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चतुर्थीला मोठ्याने मोरया म्हणणारे लोक सगळे इथे शांत होते. लाईन मध्ये थोडा पुढे गेल्यानंतर एक बोर्ड वाचायला मिळाला, तो होता मंदिरात जाण्यापूर्वी कॅमेरा बंद ठेवा. आणि इथेच मी शांत झालोय. मी तर बाप्पांना बघणार, पण तुम्ही बाप्पांना बघणार कसं, या टेन्शन मध्ये मी चालायला लागलोय. इथे समोरच जे उभी लोक दिसतात तिथेच बाप्पा होते आणि हा पण व्हिडिओ मी लपून छपून काढला होता. बाप्पाचं दर्शन घेऊन खूप भारी वाटलं होतं. मंदिराचा आजूबाजूचा परिसर पण खूप चांगला होता, स्वच्छ होता, सुंदर होता, एकदम भारी वाटत होतं या ठिकाणी. आजूबाजूच्या लोकांना बघून मी हा विचार करत होते की यांच्याने आपल्या जीवनातल्या समस्या बाप्पापर्यंत आणल्या असतील का. सो काय, मंदिरात जाऊन आलो आहोत आम्ही आणि बाप्पाने काय घेतलं नाही, नारळ पण आम्हाला परत दिलाय. 10 मिनिटं मंदिरासमोर बसून मी माझ्या मनातलं बाप्पापर्यंत पोहोचवत होतो. बाप्पाला मी कायम सांगत असतो, तू भारी जायचं रे, तुला माझ्या मनातलं सगळं कळत असतं. बराच वेळ झाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणाहून निघालो, पण तिथून जावंसं अजिबात वाटत नव्हतं. मंदिरातून दिलेली प्रसादी घेऊन आम्ही दोघे बाहेर निघालो. बाहेर गेल्यावर अशा प्रकारची काही दुकानं दिसतात, त्यामध्ये आपण आठवणीसाठी काही वस्तू घेऊ शकतो. गणपती बाप्पांची एक मूर्ती घेतली, प्रसादी 2 मोदक, नारळ, पेढे आणि हो दे. सगळं काय घेऊन झाल्यानंतर मी आलो मंदिराच्या समोर उंदीर मामाकडे आणि उंदीर मामाच्या कानात हळूच काहीतरी सांगून त्या ठिकाणाहून निघून गेलो. प्रभात बोलला, पहिल्यांदा काहीतरी खाऊया, नंतर बीचवर जाऊया. मंदिराच्या समोर एका रेस्टॉरंटमध्ये आम्ही खायला बसलो. नाश्ता करून झाल्यानंतर आम्ही गेलो बीचवरती खूप सारी लोक होती आणि खूप मस्त बीच होतं, खूप म्हणजे खूपच भारी होतं बीच. थोडाफार फोटोशूट करून झाल्यानंतर आम्ही गेलो खाली आणि कशा प्रकारचे काय खेळणी वगैरे असतात आणि काय चालतं इथे ते आम्ही पाहायला लागलोय. तर तिकीट किती आहे? 250.
मित्रांनो यामध्ये आम्ही आता बसलो होतो दोघांना फिरून आणलं त्याने पण जास्त वेळ फिरवला नाही थोडाच वेळ फिरवला 300 रुपये घेतले ऍक्च्युली बिल आहे 500 रुपये त्यांचं दोघांची मिळून 300 रुपये त्याने घेतले आणि त्याची आता सुरुवात झाली त्याच्याकडे आता कस्टमर पण आले तो खूप मजा आली मोबाईल मी काढला होता पण मोबाईल मला पडणार होता तेवढ्यात मी त्याला थांबवलं आणि त्याला सांगितलं की मोबाईल मला खिशामध्ये घालायचा आहे मला नाही काढायचा आहे व्हिडिओ. मित्रांनो बीचवरती फिरून झाल्यानंतर आम्ही रिक्षा पकडली रिक्षावाला आमच्या ओळखीचा होता जाताना आम्ही रिक्षा बघितली होती याला आणि त्याला सांगून गेलो होतो की आम्ही त्याने 500 रुपयाला रिक्षा डन केली 700 रुपये ते घेतात पण 500 रुपयाला डन केली. प्रभाची काय परिस्थिती झाली होती तुम्ही बघितला देताना त्यामुळे आम्ही रिक्षा केली आणि रिक्षेने आता आम्ही चालू आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशनला. पण काही म्हणा गणपतीपुळेचं वातावरण म्हणजे एक नंबर होतं खूप सारी मजा आली खूप. तर मंडळी फायनली मी घरी पोहोचलो आहे आई खूप खुश आहे बाबा पण खुश आहे आणि आमचा टायगू पण खुश आहे टायगू म्हणजे आमचा कुत्रा. खरं तर मला माहीत नव्हतं की घरी आल्यावर असं काही होणार पण खूप भारी वाटलं आहे मला. आईचं ओळण झाल्यानंतर आईने माझं तोंड गोड केलं त्याच्यानंतर बाबांनी ओवाळायला घेतलं. बाबांना तर तुम्ही काही जण ओळखतच असणार हेच ते माझे बाबा जे बाहेरून तिखट आणि आतमधून गोड आहेत. घरात दिलं या गणपती कडलो चरणा कडलो प्रसाद मोदक पण या लाडू नारळ आणि गणपतीची मूर्ती आहे बारकीशी बरा गेलो मूर्ती बाहेर काढ मला समजावं नको मूर्ती येऊन ना थांब वा सणाची दे हानी काय बडबडत बघूया कशी अशा पद्धतीने चला एवढा पुरे खूप जड लागता होती पिकिंग मध्ये योग सगळे काय पिढे हे पेढे जेव्हा करते आणि हे घेते. तर मित्रांनो या ठिकाणी मी माझा व्लॉग संपवतो आवडला असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा.